पाऊस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। एक आठवड्यामध्ये पुढच्या आठवड्यात ज्याला नाही येऊ शकतो तेव्हा थांबायचं। बुधवार गुरुवारी कधी जावं त्या दिवशी हा प्रश्न आपण विचार करतात असतो। बघा आपल्या कर्मचाऱ्यांचा संबंधित प्रश्न आहे, त्याच्यामध्ये मला काय अडचण वाटत असेल सर्व कारवाई करा। कारण त्याचे जी क्राईम आहे सेक्युरिटी पण फोन केलेली आहे काय बसा पैसे कापले आणि अकाउंटला न भरलं चेक करा कसं असतं। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।